नमस्कार प्रिय लाडक्या भाऊजीनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनलवर. भाऊजी, रंगपंचमी म्हटलं की आपल्या डोळ्यापुढे सगळे असे रंग दिसतात, तर माझ्यापुढे एक भलतीच रंग पंचमी झाली होती. आमच्या शेजारच्या भाऊजीने मला कशी त्यांच्या पिचकारीने पूर्ण भिजवून काढलं आणि परत कसा आनंद दिला, तीच कथा मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझं नाव निकित आहे. आज तुम्हाला खूप दिवसातून ही कथा सांगावी म्हटले, तर चला मग कथेला सुरुवात करू. भाऊजीनो, मी निकिता, दिसायला देखणे आणि तेवढीच मी तरुण होते. नेहमीच गावातले चांगले तरुण लोक माझ्या मागे असायचे, पण मी कोणालासुद्धा भाव द्यायचे नाही. नेहमीच सगळे मला बोलण्यासाठी खूपच तरसलेले असायचे. झालं असं की नाही का, सकाळची वेळ होती आणि सकाळी म्हटल्यावर की डबा वगैरे करायला लागतो. मी ह्यांच्यासाठी गिरण येत चालले होते दळण घेऊन, कारण की पीठच नव्हतं आणि त्यामुळे दळण दळण्यासाठी मी चालले होते. पण काही गडबडीत मी सकाळी हे विसरले की आज रंगपंचमी होते आणि ज्यांचे ज्यांचे रंग होते ते काही मला बाहेर दिसले नाही. अचानक समोरून आमच्याच गल्लीतले असणारे भाऊजी समोर आले, तर ज्यांचं नाव मिलिंद होतं ते पण एकटेच राहायचे, अगदी वयाने माझ्या वयाचे असतील पस्तीसले. दिसायला देखणे आणि तरुण तर होतेच, पण त्यांचं एक चावटपणा होता की एखादी कोणती गोष्ट त्यांनी मनावरती घेतली का ती पूर्ण केल्याशिवाय थांबायचेच नाहीत. मग झालं असं, ते माझ्यासमोर चाले. त्यांच्या नाही का, त्यांनी रंग लपवला होता आणि पाठीमागे त्यांनी हात असे टांगते धरले होते. मला माहिती नव्हतं की त्यांच्या हातामध्ये रंग आहे. त्यांनी मला माझ्याजवळ आले, मला काही बोलले नाही आणि हळूच माझ्या गालांवर त्यांनी रंग लावला आणि मी लाजलेच. म्हटलं काय लावलं भाऊजी, तर त्यांनी मला रंगच टाकला. त्यांच्या खिशातले असलेले नाही का, मला दिसले होते पिचकारी, त्यांनी बाहेर काढली आणि मला भिजवूनच काढलं. भाऊजी अहो, मला सांगायचं तर ना आधी, आता सकाळ सकाळ माझी साडी खराब झाली, तर ते म्हटले वहिनी आज रंगपंचमी आहे आणि तुम्ही रागवला का माझ्यावर. मी म्हटलं नाही, पण मला खरं त्यांचा खूपच राग आला होता, कारण की माझी खूपच भारीतली असलेली साडी आज खराब झाली होती. मग ते माझ्यासोबत दळण ठेवून आले आणि येताना ते म्हटले तुम्ही खूपच रंगाने लाल झालाय, चला आमच्या घरी, मी तुम्हाला तोंड धुण्यासाठी पाणी देतो, तिथेच तुम्ही फ्रेश हो. तर ते असं म्हटलं, मी म्हटले पर मी त्यांच्या पाठीमागे जाऊ लागले. त्यांच्या घरी पहिल्यांदाच मी असे गेले होते. खूपच मोठं घर, साईडलाच लागून असलेले बाथरूम होते. मी तिथे गेले तोपर्यंत त्यांनी बादली बकेट भरून आणलेलं पाणी माझ्यासमोर ठेवलं आणि मी अगदी तोंडावर असलेलं पाणी शिंपलं आणि तोंड स्वच्छ करू लागले. सगळा रंग तर निघत होता, पण ते माझ्यासमोर थांबलेले मी नाही का तिथे होते. भेजल्यामुळे मी दिसायला अगदीच देखणे आणि खूपच मादक झाले होते. आता माझं सौंदर्य पाहण्यासारखंच झालं होतं, तर ते मला बघूनच बसले. पण मला मी दिसले त्यांच्या पॅन्टमधून अगदीच हलचल होत होती आणि ते कशाचं काय दिसत होतं हे मला चांगलंच माहीत होतं. त्यांचं असलेलं मुसळ चांगलंच आता कमालीचं कडक झालं होतं. मी लाजले आणि म्हटलं भाऊजी हे काय आहे, तर ते म्हटले की तुम्हाला माहीत नाही का हे काय आहे. तर मी हसले, त्यांनी मला आतमध्ये घेऊन गेले, मला टॉवेल दिलं आणि मला मिठीच मारली. म्हटलं अहो भाऊजी, तर ते म्हटले वहिनी आजच्या दिवशी नाही म्हणत नाहीत. तर मग मी पण मग काही म्हटलं नाही, मला त्यांनी तिथेच अडवक केलं आणि ते माझ्यावरती स्वार झाले. जम्परवरूनच माझे आंबे लाल केले, त्यांचं मुसळ बरोबर दिल्यापासून आणि आता खचाखच दणक्या दणके मला असे काही त्यांनी देऊन काढले की माझी पूर्ण शांत करून टाकली. तर ही रंगपंचमी कधी न विसरणारी रंगपंचमीसारखी ह्या वर्षीची रंगपंचमी झाली. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की सांगा, आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.